पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. गुजरात येथेच लक्ष्मी पूजन झालेत मोदी पूजन. धनत्रयोदशीच्या दिवशी सोने खरेदी करणे शुभ मानलं जातं. मात्र याची प्रचिती सुरतमध्ये एका ज्वेलर्सने असे सोने चांदीचे नाणं बनवलं आहे ज्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी व अटल बिहारी वाजपेयी यांची प्रतिमा तयार केली आहे. या दुकानदाराच्या म्हणण्यानुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशासाठी खूप काही केलंय, त्यामुळे ते देखील देवाप्रमाणेच आहेत. लोक सोन्याच्या नाण्यातील मोदी यांचे नाणे खरेदी करून पूजा करणार आहेत. सुरतच्या या दुकानात सोन्या चांदीचे बिस्किट आणि बार उपलब्ध आहेत. 10 ग्राम ते 1 किलो पर्यंत हे सोने उपलब्ध आहे. इथे येणाऱ्या प्रत्येक ग्राहकाकरता मोदी यांचं नाणं अतिशय आकर्षक आहे. दिवाळीच्या दिवसात सोन्याच्या किमतीत वाढ झाली असून 6 वर्षात सर्वात उच्चांक गाठला आहे. दिवाळीनिमित्त पुण्यातल्या शनिवार वाड्यात तब्बल 51,000 दिव्यांनी उजळून गेले. शनिवार वाड्याचं हे नेत्रदीपक रूप डोळ्यात साठवण्यासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. शनिवार वाड्याचं हे रूप नेत्रदीपक असून दिवाळीनिमित्त 51,000 पंक्त्यांनी व दिव्यांनी हा वाडा उजळून निघालाय. चैतन्य सहयोग पुणे यांच्यातर्फे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. अनेक नागरिकांनी या कार्यक्रमात सहभाग घेतला असून हे विलोभनीय दृश्य डोळ्यात साठवण्यासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात येथे गर्दी केली आहे. मनाला प्रसन्न करणारी हे दृश्य असून नेत्रदीपक रूप सोबत सेल्फी काढण्याचा मोह देखील नागरिकांना आवरला नाही. दिवाळी हा सण एकत्र येऊन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. टी1 या वाघिणीला ठार मारल्यानंतर वन्यजीव प्रेमींकडून संताप व्यक्त होत आहे. दरम्यान टी1 वाघिणीला ठार मारल्याप्रकरणी शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांनी वन मंत्रालयावर टीका केली आहे. वन खात्याचं नाव बदलून शिकारी खाते करा अशी बोचरी टीका आदित्य ठाकरे यांनी ट्विटरद्वारे केली आहे. दहशत निर्माण करणाऱ्या यवतमाळच्या वाघिणीला मारताना नियमांचे अवलंब योग्य पद्धतीने केले गेला नसल्याचा संशय वन्यजीव प्रेमींकडून व्यक्त होत आहे. दरम्यान टी1 वाघिणीला मारल्याप्रकरणी शिवसेना नेते आदित्य ठाकरेंनीही वन मंत्रालयावर टीका केली आहे. वन खात्याचं नाव बदलून शिकारी खाते असं करायला हवे अशी बोचरी टीका आदित्य ठाकरे यांनी ट्विटरद्वारे केली आहे. दिवाळीच्या निमित्ताने वसईच्या ऐतिहासिक किल्ल्यात आमची वसई या सामाजिक संस्थेतर्फे दीपोत्सव साजरा करण्यात आला असून 21,000 पंक्त्यांनी वसई किल्ल्याला उजळवण्यात आले. या उपक्रमात समस्त वसईकर सहभागी झाले. धर्मांध पोर्तुगीजाच्या जाचातून वसईकरांना मुक्त करण्यासाठी 21,000 मराठे हुतात्मा झाले. आपल्या घरी दिवाळी दसरा साजरी व्हावा म्हणून त्यांनी स्वतःच्या कुटुंबाचा व जीवाचा त्याग केला. दिवाळीत एकीकडे संपूर्ण वसई विरार शहर घरे दुकाने मंदिर चर्च मॉल्स प्रकाशमान होऊन झगमगत असतात, तर दुसरीकडे पराक्रमी मराठा सैन्याच्या शौर्याचा व बलिदानाचा साक्षीदार असलेला वसईचा किल्ला मात्र अंधारात असतो. दरवर्षी अनेक स्थानिक परिवार व धर्मसभा वसई किल्ल्यातील नागेश्वर महातीर्थावर श्री नागेश्वर मंदिर परिसरात दिवाळी साजरी करतात. वसईच्या लढ्यात 21,000 वीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. त्या प्रत्येक हुतात्म्याच्या नावाने एक पंक्ती म्हणून 21,000 पंक्त्यांनी वसई किल्ला प्रकाशमान करण्यात आल्याचे आमची वसईचे वेदमूर्ती धनंजय शास्त्री यांनी सांगितले. बॉलिवूड किंग खान शाहरुखच्या घरी दिवाळीनिमित्त जंगी पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. मात्र आयोजित केलेल्या पार्टीला गालबोट लागले. यावेळी शाहरुख खानच्या भेटीसाठी एक फॅन कोलकाताहून आला होता. शाहरुखची भेट न झाल्याने मोहम्मद सलीम नावाच्या फॅनने स्वतःवर ब्लेडने हल्ला करून जखमी केलंय. शाहरुखची भेट न झाल्याने मोहम्मद सलीम हताश झाला होता, त्यामुळे त्याने स्वतःवरच हल्ला केल्याचे बोललं जात आहे. पोलिसांनी या फॅनला तातडीने रुग्णालयात दाखल केलंय. शाहरुखच्या घरी आयोजित या दिवाळी पार्टीला बॉलिवूडच्या दिग्गज तारातारकांनी हजेरी लावली. मात्र या फॅन्सच्या स्वतःवरील हल्ल्याने या पार्टीला गालबोट लागले. पंढरपूर येथे साखर कारखान्यावर ऊस वाहणाऱ्या ट्रॅक्टरमध्ये गाण्याचा आवाज वाढल्यामुळे पोलिसांनी केलेल्या मारहाणीत 24 वर्षीय ट्रॅक्टर चालक प्रदीप कुटे याचा मृत्यू झाला असून पोलिसांवर 302 अंतर्गत हत्येचा गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. ऊस वाहतूक करताना गाण्याचा आवाज जास्त असल्याने मानेगाव चौकातील पोलिसांशी प्रदीपची वादावाद झाली. नातेवाईक आणि ग्रामस्थांचे म्हणणे आहे की पोलिसांनी केलेल्या मारहाणीत प्रदीपचा मृत्यू झालाय व त्याची नोंद अकस्मात मृत्यू म्हणून केल्याने कुटुंबीय आणि ग्रामस्थ संतप्त झालेत. त्यांनी माढा पोलीस स्टेशनमध्ये गर्दी केली होती. पोलिसांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी करत जमावाने रात्री 9 सुमारास मृतदेह माढा पोलीस ठाण्यात आणून ठेवला. यावेळी वातावरण आणखीनच चिघळलं. अखेर पोलीस अधीक्षक मनोज पाटील यांच्यासह जिल्ह्यातील इतर अधिकारी माढ्यात रात्री उशिरा दाखल झाले. यानंतर माढा दिवाणी न्यायाधीशाच्या समक्ष पंचनामा करून जबाबदार हवालदार दशरथ कुंभार आणि दीपक क्षीरसागर या दोघांवर हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला. आधार न्यूज मध्ये घेत आहोत छोटासा ब्रेक. पाहत रहा आधार न्यूज.
घडामोडी. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी व्यंगचित्राच्या माध्यमातून पुन्हा भाजप सरकारवर टीका केली आहे. धनत्रयोदशीच्या निमित्ताने राज ठाकरे यांनी देशातील सद्य परिस्थितीवर भाष्य करणारे व्यंगचित्र त्यांच्या फेसबुक पेजवर पोस्ट केले. राज ठाकरे यांनी धनत्रयोदशीच्या निमित्ताने धन्वंतरीचे चित्र साकारले. वैद्यकीय शास्त्राचा देव धन्वंतरी याचा जन्मदिवस म्हणून महत्वाचा मानतात असे सांगत राज ठाकरे यांनी भारत देश सध्या ICU मध्ये असल्याचे आपल्या व्यंगचित्रातून दर्शवले आहे. ICU बाहेरील चिंताग्रस्त जनतेला धन्वंतरी सांगत आहेत की लोकसभा काळजीचे कारण नाही, परंतु गेल्या 4.5 वर्षात त्यांच्यावर खूप अत्याचार झालेत. लोकसभा निवडणुकीनंतर तो येईल शुद्धीवर, अशा शब्दात त्यांनी थेट भाजप सरकारवर टीका केली आहे. मराठवाड्यात दुष्काळजन्य परिस्थितीबरोबरच GST व नोटबंदी या निर्णयामुळे व्यापाऱ्यांना यावर्षी चांगलाच फटका बसलेला दिसून येतोय. औरंगाबाद येथील अयोध्या नगरी परिसरातील फटाके मार्केटचा आढावा घेतला असता व्यापाऱ्यांमध्ये संताप दिसून आला. केंद्र सरकार व राज्य सरकारच्या व्यापारी विरोधी धोरणामुळे व्यापार ठप्प पडला आहे. तसेच यावर्षी सुप्रीम कोर्टाने फटाके वाजवण्यास वेळेचे बंधन घालून दिल्यामुळे नागरिक फटाके खरेदी कमी करत असल्याचे दिसून आले. महागाईमुळे फटाक्यांच्या किमती 10-15% वाढ झाल्याने ग्राहक फटाके खरेदी करण्यास आकुडता हात घेत आहे. या सर्व कारणांमुळे यावर्षी व्यापाऱ्यांचे लाखोंचे नुकसान होण्याचे चित्र दिसून येत आहे. प्रकाश लीलाराम किंगर. मी मागील 55-60 वर्षापासून धंदा करतोय. तेव्हाच्या धंद्यामध्ये आजच्या धंद्यामध्ये मध्ये दुष्काळ पुष्कळ येऊन गेलेत, पण त्या दुष्काळात एवढा असर नव्हता यावर्षी जेवढा असर आहे. व्यापारी स्वतः धंद्याला त्रस्त आहेत नोटबंदीमुळं. प्रत्येक गोष्टीला त्रास इथून तिथून. यावर्षी एकदम खूप नाहीच्या बरोबरीने धंदा दिसून येत आहे. त्याचे कारण एकतर दुष्काळ आहे, दुसरा सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे निकाल आहे, आणि एक GST आहे. याच्यामुळे धंद्यावर खूप परिणाम झालेला आहे. नांदेड येथे नवज्योत फाउंडेशनतर्फे श्री गुरु नानक देवजी विचार मंथन कार्यक्रमाचा भव्य सोहळा संपन्न झाला. या संस्थेकडून गेल्या 13 वर्षापासून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. नांदेड येथे नवज्योत फाउंडेशनतर्फे श्री गुरु नानक देवजी विचार मंथन कार्यक्रमाचे भव्य सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे आयोजक चेअरमन नवनिहाल सिंह जहागीरदार होते व या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी नांदेडचे जिल्हाधिकारी अरुण डोंगरे, डॉक्टर बलबीर सिंग बिद्दर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. तर प्रमुख वक्ते म्हणून डॉक्टर कुलदीपचंद अग्निहोत्री, डॉक्टर परमवीर सिंह हे होते. याशिवाय विद्यार्थ्यांसाठी निबंध स्पर्धा, प्रश्नमंजुषा स्पर्धेचे देखील आयोजन करण्यात आले होते. प्रतिनिधी संदीप भालेराव सह आधार न्यूज मुंबई डेस्क. पंजाब से, हिमाचल प्रदेश से अच्छे अच्छे वक्ताओं को बुलाकर हमने व्याख्यान का आयोजन किया है, ताकि सिख धर्म के मूल तत्व गुरु नानक देव जी की फिलोसफी और उनके विचार का मंथन किया जा सके. इन चीज़ों को लेते हुए आज हमने देखा है कि 13 वर्ष से यह कार्यक्रम चल रहा है. इसमें हम कई प्रकार की निबंध स्पर्धाएं लेते हैं. बच्चों में हम निबंध स्पर्धाओं का विषय राष्ट्र प्रेम, राष्ट्रीय विषय, सामाजिक विषय, धार्मिक विषय और राजकीय विषयों पर हम निबंध स्पर्धा लेते हैं, जिसमें हजारों की संख्या में विद्यार्थी भाग लेते हैं और इनाम पाते हैं. इसी के साथ हम ब्लड डोनेशन का भी कैंप लिया जाता है, ताकि हम उस ब्लड डोनेशन को कलेक्ट करके हम लायंस क्लब को भेजते हैं. इससे असंख्य जो बीमार व्यक्ति है, जो दवाखाने में ब्लड के लिए तरसते हैं, जिन्हें ब्लड प्राप्त नहीं होता है और रक्त की कमी की वजह से जो अपना जीवन निर्वाह भी वो समाप्त कर चुके होते हैं, उन्हें उनकी हम मदद करते हैं. ठाणे येथील उल्हासनगर शासकीय मध्यवर्ती रुग्णालयातील सोनोग्राफी विभागातील डॉक्टर रजेवर गेल्याने गेल्या 15 दिवसापासून विभाग बंद ठेवण्यात आला असून यामुळे रुग्णांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहे. उल्हासनगर शहरातील कॅम्प नंबर 3 येथे मध्यवर्ती रुग्णालय आहे. या रुग्णालयात शहरी भागासह खेड्यापाड्यातून मोठ्या प्रमाणात रुग्ण उपचारासाठी येत असतात. मात्र रुग्णालयातील सोनोग्राफी विभाग गेल्या 15 दिवसापासून बंद ठेवण्यात आला आहे. सोनोग्राफी करणारे तज्ज्ञ डॉक्टर रजेवर असल्यामुळे सध्या सोनोग्राफी करण्यात येत नाही असा मजकूर सोनोग्राफी विभागाच्या दरवाजालगत लावण्यात आला आहे. यामुळे सोनोग्राफी करण्यासाठी येणाऱ्या रुग्णांचे आतोनात हाल होत आहेत. दिवाळी सण म्हणजे आनंदाचा, भावा बहिणीच्या प्रेमाचा, तर लहान मुलांना फटाके वाजवण्याचा व किल्ले बनवण्याचा सण आहे. किल्ले बनवणे हा लहान मुलांचा आवडता विषय बनला असून शहरात व ग्रामीण भागात मुलांचे किल्ले बनवण्यासाठी लगबग सुरू आहे. रायगड हा छत्रपती शिवाजी महाराज यांची राजधानी असलेला जिल्हा आहे. यामुळे जिल्ह्यात अनेक किल्ले आजही इतिहासाची साक्ष म्हणून उभे आहेत. त्या किल्ल्यांचा इतिहास येथील लहान मुलांना तरुणांना चांगलाच अवगत आहे. यामुळे दिवाळीत किल्ला बनवणे हे एक लहान मुलांचे आकर्षण आहे.
किल्ला बनवण्यासाठी माती, विटा, मावळे, छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती किल्ल्यावर बसवली जाते. ग्रामीण भागात किल्ल्यांसाठी लागणारी माती मिळत असली तरी शहरात माती मिळणे कठीण आहे. तरीही शहरी भागात इमारतीच्या संस्कृतीत किल्ले बनवले जात आहेत. मात्र दिवाळीत किल्ले बनवण्यांमध्ये आजही तेवढेच लहान मुले सहभागी होत आहेत. दिवाळीत नागरिकांनी आवाज न करणाऱ्या फटाक्यांचा आनंद घ्या असे आवाहन पिंपरी चिंचवड महापालिकेने केले आहे. त्याचप्रमाणे खबरदारी म्हणून अग्निशमन दलाला तत्परतेने सूचना देण्यात आल्या आहेत. देशभरात दिवाळी सणांना सुरुवात झाली असून या सणात फटाक्यांना जास्त महत्व असते. लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वच जण फटाके वाजवण्यासाठी उत्सुक असतात. मात्र फटाके फोडताना नागरिकांनी कोणत्या प्रकारची खबरदारी घ्यायला हवी याबाबत पिंपरी चिंचवड महापालिकेने मार्गदर्शन केले आहे. यामध्ये फटाके फोडताना नायलॉन कपडे घालणे टाळावेत आणि सुती कपडे घालावेत. कोणत्याही प्रकारच्या फटाक्यांच्या माळा अथवा कोणत्याही प्रकारचे फटाके विशेषतः बाण हातात धरून पेटवू नये. तसेच शर्ट, पॅन्ट किंवा कपड्यांच्या खिशात फटाके कधीही ठेवू नये. शिवाय न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार सायंकाळी 8 ते 10 या वेळेतच फटाके वाजवावेत इत्यादी प्रकारच्या सूचना पिंपरी चिंचवड महापालिकेने केल्या आहेत. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अधिक बातम्यांसाठी पाहत राहा आधार न्यूज. तसेच अधिक माहितीसाठी www.aadharnews.in या संकेतस्थळी अवश्य भेट द्या.